वाडी मिरशेच्या वीर हनुमान मंदिराच्या वर्सुकी सोहळ्यात हँड्स अप या रहस्यमय नाटकाचो दर्जेदार प्रयोग पळोवपाची संद मिरशेकारांक लाभली। वसंत कामतीन बरयल्ल्या ह्या नाटकाचे दिग्दर्शन विवेक सूर्या नायकान केला। राजेंद्र कांदोळकाराची उजवाडा येवजण जाल्यार पर्ये सत्तरीच्या केळबाई भूमिका रंगमंचाचे नेपथ्य लाभला। गौरीश चोपडेकार, समीर वेर्णेकार, श्रद्धा नाईक, केदारनाथ कारापूरकार, गौतम नाईक, शिवानी बिरादर आणि विवेक नायकान हातूंत भूमिका केल्यात। हॅलो हॅलो पोलीस स्टेशन, यादव साहेब आहे नाही? कुठं गेले? मामा फाटा गावाय उठी उठी गोल पोलीस नाही की काय? आणखी काय? आज लवकर परत येते, काही मस्ती नाही करायची ना। दादांचं लक्ष आहे। शिचा हा दादा आणि कशाला मधुचंद्रात? ह्या दादाचं काय काम आहे मधुचंद्रात? काय रे घोडोबा, तुला कधी लागला होता का दादा मधुचंद्राला? नाही तुझ्या बरोबर हा तांडा असतो ना, त्याच्यात किती बायका तुलाच माहित। आडकं असं सडकलं होतं, सुटणारच होतं सायरन वाजून पाठलागावर। काय करणार, आपल्या जीपला तर सायरनच नाही। वेटिंग फॉर यू। वाट बघताय का तुम्ही? कोणी येणार आहे? ते आता तुमच्या हातात आहे। माझ्या हातात? अहो माझ्या हातात तर वडे आहे, घ्या गरम गरम। वडे वडे नको मला, बायको हवी माझी। बायको नाही, वडे आहे, घ्या, भूक लागली असेल। वडे? इथं वेळ लागायची पाळी आली। 3 दिवस झाले माझी बायको बेपत्ता झाली आणि तुम्ही इथं टाइमपास करता आहात। मायला पुन्हा गाडवाला फुरसत आहे टाइमपास करायला? हिल स्टेशनचा पोलीस म्हणजे 1000 लफड्यांना तोंड द्यावं लागतं। टाइमपास वगैरे तिकडे पुणे मुंबईला, पुढच्या वेळी तिथं बेपत्ता व्हा म्हणावं तुमच्या बायकोला। बरं बरं सांगतो, पण आताच बोला, काय काय केलं 3 दिवसात? हेच आता इन्स्पेक्टर इथं येईल आणि तुम्हाला सरळ पोलीस स्टेशनात घेऊन जाईल। हो हो तातडीचं आहे। मी काय म्हणून बाबा करू, रात्री तिथे झाली त्याची। मी कोण? मी शाहरुख खान, तुम्हाला काय करायचंय? राम राम खान साहेब। हो इन्स्पेक्टर, कुठे गायब तरी कुठे झाला होता? मगापासून फोन करते तुम्हाला। झोपा काढत होतो, धावता धावता। काय हे प्रभू शेठ, मध्यरात्र त्यागली, मध्यरात्र। इन्स्पेक्टर, मिसेस प्रभू गेल्या तर गेल्या, माझी बायको गेली। काय म्हणताय? तर 1 नाही 2 नाही 2.5 महिने झाले, साली बसली जिया मांडून बाहेरच्या खुराड्यात। तुमच्या बायकोचा ठाव ठिकाणा तरी आहे इन्स्पेक्टर, माझी तर गायबच झाली आहे। आधी सांगा, ही रेड आहे का? मग मीच एक तुम्हाला पुरावा म्हणून काही कार्ड वगैरे काही नको नको, त्याची गरज नाही। तो पुरावा वगैरे तो आहे बाहेर, लाल रंगाच्या गाडीचा पद्मिनी एक घोडा आहे पारकर शेठ। घोडा? कसला घोडा? हेच लाल रंगाचं, तुमची पण लाल, यांची पण लाल। गोवा 365 खातीर जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकार।